किनारी अशी पोट दिसत नाही मग हे बघ तुला पोट नको ना दिसायला किनारी मस्त दिसते. आता इकडे काव्याचा काय मेकओव्हर आज काव्याचा आहे. काव्याला साडी कशी दिसते? काव्याची साडी बघा. अरे वा काव्या तर एकदम मस्त वाटते आज. हा काव्याचा ब्लाऊज पहिले शिवलेला होता हे बघ फॅशन बार. फुल आधी घातलाय ना तुला थांब ना जरा. तर काव्याचा इकडे मेकअप. काव्य किती सुंदर आहे ना. काव्या तू सुंदर आहे. हा मग टिकली व मॅचिंग. हा काजूल काजूल काय ते काजूल. तू हलवलं हलवू नको. आता बघते स्वतः मर्जीने बघते बरोबर आहे का. आहे का बरोबर. साडी बरोबर आली आहे ना तुला वाटते चांगली. काव्या साडी बरोबर वाटते. नाश्त्याचे प्लेट एकदम संपलेले आहेत. खाली झाली खाली झालेले. आत्या आज आमची हेल्प करते सर्व. पण आत्या का नाही खाते मम्मी. आमच्या आत्याचा दाढ दुखायला लागलेला आहे. दात दुखतो नेहमी नेहमी. नाही न्यायचं त्यांना तर डॉक्टरकडे. डायरेक्ट लाईव्ह व्हिडिओ दाढ हे करतात. दाढ दुखते म्हणजे मध्ये मध्ये दुखते अशी है ना. काव्या बता तेरा खजाना बता. काव्या का खजाना देखते हैं. काव्याला कोण खेळणी देणार ना. आणि एकटीच आहे इथे आपल्या याच्यामध्ये ती एकटीच आहे. आता ह्याच्या अगोदर ओळखत नव्हतो मी. आता ओळखतो मी. माहिती पण नाही होतं ना. आता काय आहे पहिलं बुक. बुक काढलंय बघ. अरे लिली का आपल्याला त्या मम्मी ह्यांनी दिलेली ना फुलं लिली. पण ती कशी माहितीये अशी होती. ह्याला पाकळ्या आहेत. ते पाकळ्या नाही होते. होय लिलीचे किती प्रकार आहे माहिती का तुला. खूप प्रकार. खूप प्रकारचे आहेत. 3-4 प्रकार आहे. आमच्याकडे ती सफेद आहे. नाही गुलाबी गुलाबी अशी असे तुझ्या साडीसारखी. आता काव्याचा बॉक्स. काव्य होत इकडे सर्व. ओत ना. अगं आता फुलती येते आमच्या. आम्हाला पण जरा लहानपणाची आठवणी होते तुझ्या मुले. अरे वा वा खजाना आला बाहेर. 2 टब भरलेले 2 टब. होय सगळे करायचे. बापूची भरपूर होती. होय अरे चोरी घेऊनच ते इथे पण गेली होती ना मालाडला. आता सर्व लावा बघूया काय काय. अरे हे काय आवाज येतो का काव्या. येतो मग पेपेट नाही. मोबाईल कोणत्या कंपनीचा. बापरे एवढा मोबाईल. चांगल्या कंपनीचा आहे तो. काव्या ऑन करायची गरज नाही. पहिलाच ऑन होतो हा. सेल टाकूया ह्याच्यात. काव्या विक्स पण घेते खेळायला तू. आम्ही पण घ्यायचो लहानपणी सर्व खेळायला. काय जे असं प्लास्टिकचं मिळालं ते सर्व. आणि हा पट्टू हे काय ते काय पैसे किती आहे 25 पैसे वाटतं. हा चित्तू आणि हा गाडू आणि ते हा पैसू. हा चित्तू आणि हा गाडू. गाडू आणि हा क्रीम. अरे दाखव क्रीम दाखव. उजाला क्रीम. वा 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 हे मी पण नाही विचार केला असं कधी. आणि हा चॉकलेटी चॉकलेट टाकतो ते. शेगडी बघ. अरे वा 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 बर्नर रेडी. नकली शेगडी आणि ओरिजिनल बर्नर. हे काय हे पण आहे मच्छर मारायचं. हे पण खायला घेतलं तुम्ही आम्ही. भरपूर आहे खेळणी काव्याची. काव्याची स्माइलीला असं काय झालं. पण लावते. बापरे काय काय. आजीला टाळी दे. आजीला टाळी दे. बरेच दिवस टाळी नाही दिली. अशी काय जोरात नाही दिली तू आज. नको तिला माहिती आजीला जोरात नाही द्यायचे. आता काव्याला हसायला सांगूया. काव्य हास आता जोरात जोरात हास भरपूर हसली नाही. भरपूर अरे बापरे टाळी घे. घाबरते ती. आता काढू नको. ती मारते तेव्हा. ती मारते तेव्हा.
घे काळे घे घे ना. हा, तू दे. अरे बापरे. मी लय आवाज मारते एकदम जोरात. आता जरा अरेंज करे व्यवस्थित. पातेली केलेली ना म्हणून ती पण काव्या तू आज कसली भाजी करते? बटाटे. बटाटे. आणि हा मुळा. काय मुळा? मुळा पण त्याच्यात असला कडू आहे, खडू कडू आहे. खडू. खडूला मुळा बनते. आणि हे सगळं टाकते आणि मग कर. मी काय म्हणतो काव्या, जरा घोड्याचं चिकन बनवूया का आपण? हे बघ, 2 घोडे. अरे वा वा. अरे सिलेंडर लावला नाही. सिलेंडर लावला ना. गॅस कसा पेटला तुझा? आणि काव्याचं डिझाईन बघ ना ब्लाऊजला. पाठवून ना. हो पाठवून मस्त बसवलंय. मस्त. आता लेस लावली. ना मी ना गोड शिरा आणि चांगली. आपण तू त्याच्यामध्ये घोड्याचे मुंडके कशाला टाकलीस? अहो ती मच्छी बनवते मच्छी. मच्छी बनवते. होय काय? मच्छी बनवते. पण आम्ही हे शाकाहारी हे काय आहे. हे काय आजीच्या टॉनिक साठी? होय. कप आहे. चारचे कप आहेत ते. पण पहिला चहा तरी बनव. चहा तरी बनवायचा ना. हरे राम हरे कृष्ण. हे प्लेट आहे वाढायला ना. हा? चहा. मग काय काय असतं बघा लहान मुलांच्या ह्याच्यात. हे काय हे काय हे खोलं मी कलर आहे वाटतं. कलर आहेत ते. हे काय केलंय? छोट्या मुलांना कसं जे मिळेल ते घेतात आणि खेळण्यासाठी. स्पेशली असे वस्तू असतील तर जमा करतात ते. हा, हे बघ, खडू कलर आहे. कलर आहे ते. कलर ओ नो. अगं हे बघा पेपेत नामे हे वाजता पेपेटा नको तेव्हा वाजवा वाजवा बघे वाजवा. काळ्या वाजव. वाजव. नाही वाजव. गेलेला आहे. ते वरती दाबायचं बाबू. हा आमचं नाही गेलं वाटतं ते आमचं चांगलं वाजतं. नाही गेलाय. आम्ही ते माकडांसाठी आणलं. हा काय? वाजवायला. हा माकड पळतात. पळतात बरोबर ते हा. गेलेले वाजवायला हा, ना. तेच. अरे आमच्याकडे भरपूर आले आहेत. माकडांना वाजवलं की मांजरही पळतात त्यांच्या पाठून. हा काय? अगं पाऊस आला तो आले तो बसतो बघ्या ते बाहेर बुबू बुबू आमचे बसतात पावसात. बसला पावसाला घाबरून. बस बस. पाऊस बघा पाऊस आलेला आहे आणि आपला ग्राउंड एकदम तयार होतोय बघा. ग्रास आलाय ना तिथे. हम्म. चित्तू काय? काय नाव काव्या त्याचं? चित्तू. चित्तू चित्तू. चित्ता नाव आहे त्याचं. छान आहे तो. उभा राहतो चित्तू ना. बोलते. हम्म. उभा पण उभा राहतो. राहतो तो. चल आता तू आम्हाला चहा देतेस का बनवून थोडा थोडा? चहा दे हे कप घे. आजीला ती चहा दे. आजीला आजीला tonic टॉनिक पाहिजे. हा पहिलं टॉनिक लागतो आजीला. जेवण नसला तरी चालेल. आणि आता मी रात्री 11ला 10:30ला जेवणार. हे बघ, इथे साडे चहा. झाला म्हणजे लवकरच बोलले. एवढे वाजतात जेवते मी. हा, लवकर जेवतच नाही. चहा. खरा उपवास लवकर सोडायचा असतो. हा आम्हाला दे. सोमवार आणि हा चित्तू दा. 7:30-8 आत्याला नाही दे. ती लेट जेवते. तिला सर्व तिची पूजा अर्चा असते ना त्याच्यामुळे ती लेट जेवते. आत्याला ते दे. छान झालं. आत्याला ज्यूस. ऑरेंज ज्यूस. आत्याला बाळ. ऑरेंज ज्यूस आत्याला. काय नाही आत्याला ना. ऑरेंज ज्यूस. त्याला चाय प्या. चला. पप्पूला काय दादाला काय देते? दादाला चाय नाही पियत दादा. काय जेवायला दिलं दाखव. काय? का जेवायला काय दिलेलं आहे? चमच. घोडा आणि मुला. काय? खडूचा पुडा बोलते ती. व्हेज आणि नॉनव्हेज. हे कायचं? हे छोटी मुलं कसे पण खेळतात माहितीये हा. हा. आणखी एक वजन वाढलं. आणि हा साडीमध्ये आहे ती. हा स्पेशल. साडी घालून आली आहे. हा स्पेशल आहे. आजी आत्या बरोबर ती पण आली आहे. खेळायला. हा मग तुम्हाला. आज ती नटून आता ती कशी एकटीच आहे आणि घरामध्ये कोण दुसरा कोण कोण नाही ना. हा, माणसं पण तेच. अशी- आणि पाहिजे लहान नाही, मुलं. अशी देण्या घेणारी पण माणसं नाहीत हा, ना मग. जवळ. आता आपल्यासारखी कसं असतं म्हणजे प्रत्येकाच्या घरात जातो असं नाही माणूस. बरोबर ना. आता तुम्ही चांगले चांगले हा, कमी येणार. म्हणून ती येते. हा. आणि आणि आम्हाला पप्याने तरी- खूप तिला चांगली सवय लावली आहे नाही, ना. आम्हाला तर कुठे माहिती होतं की काव्या याच्यातून घेऊन ती यायची. चांगलं शिकणार. पण आम्ही खेळणी वगैरे तिला आणली काव्या. असते. आता नेक्स्ट टाइम आणणार काव्याला खेळणे एकदम मस्त होय वाले. ना? सगळं गरम गरम गरम. तिला ती भांडी असतात ना भांड्याचा बॉक्स छोटी छोटी भांडी. काव्या पोट भरलं माझं की. हा. बस झालं मला आज. पोट भरलं. पोट भरला. असा खाणे. बॅडमिंटन छोटं असं तिला आणायचं. हा छोटं खेळायला आणलं टेबलवर मला. पण असतं बघ तसं. हा तेवढं स्पोर्ट्स सर. हा, हा स्पोर्ट्सचं. हा. हे खेळण्यापेक्षा ते ते चांगलं. चांगलं. काहीतरी स्पोर्ट्स खेळ हा, तेच. आणि काव्याला. सवय डाळ भात भाजी बनवून ठेवते. आता डाळ भाजी नंतर मोठेपणी बनवायची. आता स्पोर्ट्सचं बघायचं. या गोळ्या गोळ्या भाज्या खायचं. आता काव्याला शाळा चालू नाही ना. आता ती पहिलीला जाईल. पहिलीला जाईल होय ना? पहिलीला आता ती किती जाईल. वर्षाची आहे काव्याचा? पण ती हुशार आहे. तिला सगळं काही येतं. हो. सगळं बोलते. हुशार आहे हुशार आहे ती मुलगी. पाडे पण बोलते सगळं. मी कधी तिला बघितली नव्हती ना जास्त पण व्हिडिओ मध्ये बघितली तिला.
बराच वेळ. काव्य तुझे पैसे नाही दाखवले मला. पैसे काय काव्याचे पैसे बघूया आपण. काव्याचे पैसे हे बघा. काव्याचे पैसे हे. काव्याचे पैसे तुझे 1000 रुपये 1000 रुपये आहेत. 1000 रुपये नाही 500 500 नाही मुंबईला होती तेव्हा आहे ना, हे जरा ना वेगळे म्हणजे जरा मुळे मुळे एक जरा पिवळा हा पिवळा मुळा पिला तिघे आले. तिघांना थोडी थोडी दे. चिऱ्यावर ठेव, चिऱ्यावर बापू. काय? चपाती तोंडात घेतात बघ. हा मग दाखव. ते बघ पकडली, बघितलं. काय ठेवायची गरज नाही. खाली ठेवायची गरजच नाही. ते पटकन आता तोंडात घेतात. तोंडात कॅच करतात ते लोक. हा. भारी आहे बाबा. आणखीन दे बोलता